नमस्कार. मी खरी निसर्गप्रेमी आहे. म्हणजे जिथे हिरवागार निसर्ग असतो ते ठिकाण मला खूप आवडतं. अगदी मनापासून मी एकदम रमून जाते त्याच्यात बघण्यात. तर असंच हल्ली मी एक चित्र बघितलं आणि त्या चित्रावर मला एकदम काव्य करावंसं वाटलं आणि इतकं सुंदर चित्र होतं ना, ते गावाचं सौंदर्य त्या चित्रात टिपलं होतं पूर्ण. आता बऱ्याच लोकांकडे जुनी घरं असतात गावात, तर मग ते काय त्यांच्या सुट्ट्यांमध्ये तिथे जातात आणि ते गावाचं सौंदर्य अनुभवतात. पण आमच्याकडे तसं काही नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला कोणाला म्हणजे स्वतःचं घर, गाव असं काही नसल्यामुळे पण त्याला पर्याय आहे. आम्ही पण ट्रिपमध्ये कोकणात ट्रिप काढतो, इकडे कर्नाटकात वगैरे जिथे आम्हाला गावाचं सौंदर्य बघायला मिळतं आणि खरोखरच ते खूप सुंदर असतं. तर आजची माझी कविता ह्या गावाच्या सौंदर्यावरच आहे. ऐकूया आपण गावाचे सौंदर्य. निळाशार नभांगणात शुभ्र धवल घन दाटले. निळाशार नभांगणात शुभ्र घन दाटले, शुभ्र धवल घन दाटले. हिरवळ दिसे चोहीकडे, हिरवळ दिसे सभोवताली. पाचू रंगी डोंगर सजले. निळाशार नभांगणात शुभ्र धवल घन दाटले, हिरवळ दिसे सभोवताली. पाचू रंगी डोंगर सजले. घरे वसली डोंगर पायथ्याशी, वाट नागमोडी वळणाची. घरे वसली डोंगर पायथ्याशी, वाट नागमोडी वळणाची. फुले फुलली काठावरती, किमया ही निसर्ग सृष्टीची. फुले फुलली काठावरती, किमया ही निसर्ग सृष्टीची. वाऱ्या संगे गवत लवते, गाई म्हशी चरती रानात. वाऱ्या संगे गवत लवते, गाई म्हशी चरती रानात. गुराखी पाहे रानाकडे, बसून वृक्षतळी सावलीत. गुराखी पाही रानाकडे, बसून वृक्षतळी सावलीत. पूर्वी गुराखी गाई चारायला न्यायचे, तेव्हाचं दृष्ट होतं त्याच्यात. नाजूक लत्या वेली चढल्या, वृक्ष आधाराने वरती. नाजूक लता वेली चढल्या, वृक्ष आधाराने वरती. उंच उंच चढून या हवेत, वृक्षावरती झोके घेते. उंच उंच चढून या हवेत, वृक्षावरती झोके घेते. वाहन चाले जोऱ्यात, लाल माती उडवीत. आता गावात धूळ माती, तिथे कुठे डांबरी रस्ते नाही ना, आणि जेव्हा फटफटी म्हणायचो आम्ही पूर्वी, फटफटी चालली की कशी धूळ उडते. वाहन धावे जोरात, लाल माती उडवीत. मागे मागे पोर धावती, मोठ्याने कल्ला करत. मागे मागे पोर धावती, मोठ्याने कल्ला करत. जरी ह्या कवितेत धूळ वगैरे असली तरी किती असं वेगळं वाटतं ना ऐकून, खूप छान वाटतं बघून. तर कविता आवडल्यास लाईक शेअर कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.